माझे नाव दीपाली मधुकर पाटील। मी कंबाईनची तयारी करत आहे। इकॉनॉमीसाठी किरण सरांचं जे पुस्तक आहे ते मला खूप मार्गदर्शक ठरले आहे। त्यांनी जे काही कन्सेप्ट दिलेली आहे म्हणजे ॲक्च्युअल ज्याला इकॉनॉमीचं काही नॉलेज नसताना ज्यांनी इकॉनॉमी आता GNP GDP जे त्यांनी जे आपलं लँग्वेज सोपे एकदम इझी लँग्वेजमध्ये त्यांनी जे एक्सप्लेनेशन केले ते इतकं फायदेशीर आहे, कारण की इकॉनॉमी हा सगळ्यांना टफ जाणारा सब्जेक्ट आहे बरोबर। पण त्यांनी जे काही एकदम सुंदर एक्झाम्पल फॉर एक्झाम्पल म्हणून गव्हाचे पोते याच्यापासून एवढं पीठ असं जे काही त्यांनी एक्सप्लेनेशन दिले त्याच्याद्वारे काय होतं विद्यार्थ्यांना लवकरात लवकर अंडरस्टँडिंग होतं आणि प्रत्येक गोष्टीचं म्हणजे इकॉनॉमी प्लस त्याच्यासोबत करंटसुद्धा त्याच्यामध्ये कवर झालेलं आहे। म्हणून असं नाही की फक्त इकॉनॉमी आपलं कवर होतं असं नाही। ही जी कंबाईन झाली आता 2020 त्याच्यामुळे सुद्धा देखील मला खूप फायदा झालेला आहे। ॲक्च्युअल 15 पैकी जवळपास 12-13 प्रश्न आपल्याला खूप छानपैकी सॉल्व्ह करता येतात। जी भीती असते मनामध्ये इकॉनॉमीची ती हे पुस्तक रीड केल्यानंतर सगळी आपली भीती जी असते ती मनातून निघून जाते, कारण इकॉनॉमी सब्जेक्ट हा असा आहे सगळ्यांना खूप भीती वाटते, पण हे पुस्तक रीड केल्यानंतर कॉन्फिडन्स क्रिएट होतो की नाही आपल्याला येतं आहे। ह्याच्यामुळे काय होतं इकॉनॉमीची मनातून भीती हे गेली मुलांच्या मनातून, तर इकॉनॉमी ऑटोमॅटिक रीड करतात आणि क्वेश्चन बऱ्यापैकी सॉल्व्ह होतात, म्हणून स्कोर पण चांगल्यापैकी येतो।